नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये। मिसळ हा असा एक पदार्थ आहे की जो सगळीकडे मिळतो तरी देखील प्रत्येक ठिकाणची चव वेगळी लागते। कोल्हापूरची झणझणीत मिसळ, पुण्याची थोडीशी गोडसर चवीची मिसळ, असे गावांप्रमाणे त्यात बदलही होत जातात। विविध प्रकारे मिसळ केली जाते तरी देखील अगदी सगळ्यांना आवडते। आज मी जी मिसळ दाखवणार आहे ती अगदी झणझणीत आणि विशेष म्हणजे थोडीशी स्मोकी फ्लेवर असणारी तंदुरी मिसळ आपण करणार आहोत। तुम्हाला नक्की आवडेल। या ठिकाणी मी 1 कप मटकी घेतली आहे। मटकी स्वच्छ धुवून यामध्ये भरपूरसे पाणी घालून 7-8 तास भिजू द्यावी। मटकी चांगली भिजल्यावर पाणी निथळून टाकावे। एखाद्या कापडात बांधून किंवा मटकीला मोड येण्यासाठी जे भांडे मिळते त्यामध्ये ठेवून मटकीला मोड आणले आहेत। 10-12 तासानंतर मटकीला छान मोड आले आहेत। याप्रमाणे तुम्ही घरी मटकीला मोड आणून घेऊ शकता किंवा तयार मोड आलेली मटकी आणावी। कुकरमध्ये ही मटकी काढून यामध्ये एका बटाट्याची साल काढून मोठे मोठे तुकडे कापून घातले आहेत। मटकी व्यवस्थित भिजून वर थोडे पाणी राहील इतपत साधारण 1 ग्लास पाणी यामध्ये घातले आहे। चवीपुरते 1 चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालून एकदा हलवून घ्यावे। माझ्याकडे नातेवाईक येणार आहेत त्यामुळे 8 ते 10 जणांसाठी मी ही मिसळ बनवत आहे आणि त्यानुसार इतर साहित्य आणि मसाल्यांचे प्रमाण आहे। झाकण लावून ज्याप्रमाणे तुमच्या कुकरमध्ये मटकीचा खूप गाळ न होता मटकी व्यवस्थित शिजेल अशा प्रकारे मीडियम ते मंद आचेवर 2 ते 3 शिट्ट्या घेऊन मटकी शिजवून घ्यावी। या मिसळसाठीचा मसाला आपण घरच्या घरी बनवणार आहोत। यासाठी कप मेजरमेंट नुसार पाव कप किंवा 4 टेबलस्पून धणे, 1 टीस्पून जिरे, 2 वेलदोडे, 2 दालचिनीचे तुकडे, 6-7 मिरी, 4-5 लवंग आणि अर्धा टीस्पून शहाजिरे घेतले आहेत। छोट्या कढईत प्रथम धणे मंद आचेवर चांगले खरपूस भाजून घ्यावेत। धणे थोडेसे भाजत आले की यामध्ये बाकीचा गरम मसाला घालावा। थोडेसे हलवून गॅस बंद केला आहे। मग मसाले थंड होईपर्यंत कढईतच हलवत राहावे। फ्रेश तयार केलेल्या मसाल्यांमुळे मिसळचा स्वाद आणखी छान येतो। आता 2 मीडियम कांदे आतपर्यंत फोडून घ्यावेत। बत्त्याने किंवा हाताने फोडून घेऊ शकता। जाळीचा वापर करून हे कांदे भाजून घेणार आहोत। मीडियम गॅसवर कांद्याची साल काळी होऊन चांगले आतपर्यंत भाजले जातील अशा प्रकारे भाजायचे आहेत। अधूनमधून चिमट्याने फिरवत राहावे म्हणजे एकसारखे भाजले जातील। कांदा तर व्यवस्थित भाजला आहे, तो बाजूला काढून घेत आहे। 2 टोमॅटो आणि 1 मोठा खोबऱ्याचा तुकडाही अशाच प्रकारे भाजून घेणार आहोत। शक्यतो मिसळमध्ये खोबरे घालत नाहीत, पण थोडीशी वेगळी काळ्या मसाल्याप्रमाणे चव मिसळला यावी म्हणून खोबरे वापरले आहे। खोबऱ्यामध्ये तेल असते त्यामुळे ते पेट घेऊ शकते, यासाठी काळजीपूर्वक भाजून घ्यावे। टोमॅटोची साल भाजली जाऊन तो थोडासा मऊसर झाला आहे। खोबरेही भाजले आहे। या ठिकाणी 8-10 पाकळ्या लसूण आणि 1.5 इंच आल्याचे तुकडे करून घेतले आहेत। लसूण ही जाळीवरच भाजून घेणार आहोत। पाकळ्यांची साल न काढता तशीच ठेवली आहे। सर्व साहित्य जर अशा प्रकारे गॅसवर डायरेक्ट भाजणे शक्य नसेल तर कढईमध्येच थोडेसे तेल गरम करून सर्व साहित्यांचे उभे काप करून चांगले खरपूस भाजून घेऊ शकता। लसणाची साल बऱ्यापैकी भाजली गेली आहे। लसूणही बाजूला काढून घेत आहे। भाजलेले गरम मसाले आता पूर्णपणे थंड झाले आहेत। मिक्सरवर याची शक्य तितकी बारीक पूड करून घ्यावी। पण जर तुम्ही कमी प्रमाणात मिसळ बनवत असाल तर यातील एक्स्ट्राचा मसाला बाजूला काढून बाकीच्या भाज्यांसाठी देखील वापरू शकता। लसूण थंड झाल्यावर त्याची अशा प्रकारे हाताने चोळून साल काढून टाकावी। पूर्णपणे साल निघाली नाही तरी चालतील, जमेल तितकी साल काढून टाकावी। कांद्याच्या वरचे साल आणि मुळाचा भाग काढून टाकावा। आता गरम मसाल्याच्या पावडरमध्ये खोबऱ्याचे तुकडे करून घालावेत। आल्याचे तुकडे घालावेत। आलं भाजायची गरज नाहीये। हे साहित्य विशेषतः खोबरे चांगले बारीक झाले की यामध्ये इतर साहित्य म्हणजे कांद्याचे तुकडे आणि लसूण घालून बारीक करावे। ते व्यवस्थित शक्य तितके बारीक वाटले की यामध्ये टोमॅटोचे काप करून घालावेत। एकदम बारीक अशी पेस्ट झाली पाहिजे। अशा प्रकारे वाटल्यास पाणी न घालता एकदम बारीक असे वाटण होते। मटकी ही खूप जास्त मऊ नाही
पण व्यवस्थित शिजली आहे. यामध्ये टाकलेला बटाटा ही उकडला गेला आहे. यामध्ये बटाटा असा थोडासा मॅश करून घ्यायचा आहे. पुरेशा मोठ्या कढईत किंवा पातेल्यात नेहमीपेक्षा जास्त तेल गरम करावे. या ठिकाणी माझे मिसळचे प्रमाणही जास्त आहे, त्यामुळे साधारण 7-8 चमचे तेल मी घातले आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये तयार केलेली पेस्ट घालावी. वाटण तेलामध्ये व्यवस्थित परतले जाईल इतपत तेल असावे. बाजूला पातेल्यात 4 ग्लास पाणी उकळायला ठेवले आहे. मसाला मीडियम फ्लेमवर चांगला तेल सुटेपर्यंत परतायचा आहे. वाटणाला थोडे थोडे तेल सुटायला लागले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 4 चमचे लाल तिखट घालत आहे. मिसळ चांगली झणझणीतच छान लागते, त्यामुळे तुमच्या अंदाजानुसार लाल तिखट घालावे. रंग छान येण्यासाठी 1 चमचा बेडगी मिरचीचे तिखट देखील घालू शकता. तिखट एकदा परतले गेले की गॅस मोठा करायचा आहे आणि बाजूच्या गॅसवर ठेवलेले उकळते पाणी यामध्ये घालायचे आहे. तुम्ही किती जणांसाठी मिसळ करणार आहात आणि ती किती पातळ ठेवायची आहे त्यानुसार पाणी लागेल. शिवाय मटकीचे पाणीही यात ॲड करणार आहोत. थोडासा वेगळा प्रयोग म्हणून कटाला स्मोकी फ्लेवर देणार आहे. त्याकरता एक छोटा कोळसा स्वच्छ धुवून गॅसवर तापायला ठेवला आहे. जर कोळसा मिळाला नाही तर नारळाच्या करवंटीचा छोटा तुकडा जाळून त्याचा वापर स्मोकी फ्लेवर देण्यासाठी करू शकता. आता कटात शिजवलेली मटकी आणि बटाटा पाण्यासहित घालावा. मटकी शिजवताना देखील मीठ घातले होते, त्यानुसार मीठ घालावे. ही मिसळ छान झणझणीत कोल्हापुरी पद्धतीची करणार आहोत, त्यामुळे यामध्ये गूळ घालत नाहीये. आता कटाला एक चांगली उकळी येऊ द्यावी. घरगुती पद्धतीनं केलेले महाराष्ट्रीयन पदार्थ, नाश्त्याचे विविध प्रकार, पारंपरिक पदार्थ तुम्ही मराठी किचनवर पाहू शकता. जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर या लाल रंगाच्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर शेजारी जे बेल बटन आहे त्यावर जरूर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ टाकला की लगेच तुम्हाला कळेल. कटाला उकळी यायला सुरुवात झाली की गॅस बारीक करून 5 मिनिटे रसा चांगला उकळू द्यावा. आता एखाद्या पसरटच्या भांड्यात मटकी आणि थोडासा रसा काढावा. या ठिकाणी मी हे मातीचे भांडे वापरले आहे. आता एखादी छोटी वाटी अलगदपणे यात ठेवावी. चिमट्याने तापलेला निखारा थोडासा फुंकून काळजीपूर्वक वाटीमध्ये ठेवावा. धूर होण्यासाठी कोळशावर 2 चमचे तेल सोडत आहे. धूर झाला की लगेच झाकण ठेवावे आणि 2-3 मिनिटांनंतर झाकण उघडावे. कटाला छानसा स्मोकी तंदुरी फ्लेवर येतो. काही जणांना हा स्मोकी फ्लेवर आवडत नाही, त्यांनी ही स्टेप वगळली तरी चालेल. वाटी काढावी. यामध्ये पातळ पोह्यांचा चिवडा घालत आहे. पोह्यांचा चिवडा नंतरही घालू शकता किंवा पातळ पोह्यांचा चिवडा नसेल तर फरसाण वापरता येईल. भावनगरी शेव किंवा फरसाण, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर सोबत लिंबाची फोड देऊन मिसळ सर्व्ह करावी. तयार आहे झणझणीत अशी तंदुरी मिसळ. रेसिपी कशी वाटली ते लगेच खाली स्क्रॉल करून कमेंटमध्ये टाईप करून मला कळवायचं आहे. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. शिवाय मिसळ आवडणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर किंवा नातेवाईकांबरोबर जरूर शेअर करा. धन्यवाद.